तुमदा नाही ते सगळ्याचा तायपासिया आणि आय रोया आयच की तू सेट आई राईते कोणा है गोनू माके गोन क्या आई कास्टिक काय नुरे या शेताची आणि आई कसं मून या शेताया आ बायो ताया मेसनाक आई जे मेसना सेबू सगळ्या शेत कसं ताया आणि सर किती रे वाव वाव कोण कितकोता आणि हे कितकोत रे मशीन घेऊन अरे वैटर बाबा तू दृष्टी पडा मशीन चलयता मशीन तू चलयता हे मशीन चलोवपाक एदी सायकल चल्या कित तुका आणि हे मशीन तुवें चलयला हुंय शेतांकू ओय आयतो ये म्हणत आहे हे मशीन खरें तुवें चलयला आणि हे सगळें शेत तुवें कसलो होय राव रे एट द वर्ल्ड मशीन तुवें कितकोन चलयलें रे म्हाका सांगू हें तुज्यान चलोवपाक जाता अरे मगे दादा मग मशीन स्टार मान दिए आणि ते मशीन सोत लावे आणि ते बडावो आवी No. मगी जाई ना आया कसो ना Coffee shop, they like a lot of